कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे गेल्या दीड वर्षापासून बंद असलेल्या महाविद्यालये कालपासून सुरू झाल्याने विद्यार्थ्यांमध्ये एक आनंदाची पर्वणी निर्माण झाली आहे। विद्यार्थ्यांची संख्या कमी जरी दिसत असली तरी महाविद्यालयाचा परिसर विद्यार्थ्यांमुळे फुलून उठतोय। कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे गेल्या दीड वर्षापासून वरिष्ठ महाविद्यालये बंद होती तरी विद्यार्थ्यांचे ऑनलाइन शिक्षण सुरू होते। मात्र कोरोनाच्या दुसऱ्या लाटेचा प्रादुर्भाव कमी झाल्यानंतर 4 ऑक्टोबर पासून शहरी भागात 8वी ते 12वी व ग्रामीण भागात 5वी ते 12वी पर्यंतचे वर्ग सुरू झालेत। माध्यमिक शाळा कनिष्ठ वरिष्ठ महाविद्यालयानंतर आता बुधवार दिनांक 20 ऑक्टोबर पासून सुरू झालेत व कनिष्ठ महाविद्यालयात येणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रवेशद्वाराजवळच थर्मल गनने तापमान मोजण्यात येत होते। तसेच सुरक्षा रक्षकाकडून विद्यार्थ्यांच्या हातावर सॅनिटायझरची फवारणी करण्यात येत होती। गेल्या दीड वर्षापासून बंद असलेल्या वरिष्ठ महाविद्यालये सुरू झाल्याने काही विद्यार्थ्यांनी महाविद्यालयामध्ये सकाळीच हजेरी लावून कॉलेज लाईफचा आनंद घेतला आणि दीड वर्षापूर्वीच्या आठवणींना उजाळा दिला। आज दुसऱ्या दिवशी देखील धुळे शहरातील देवपूर येथील एसएसबीपीएस कॉलेज धुळे या ठिकाणी देखील विद्यार्थ्यांनी हजेरी लावून तासिकेचा लाभ घेतला। नमस्कार, मी प्राचार्य एम व्ही पाटील, एसएसबीपीएस लेट कर्नल डॉक्टर प्रिया गोगे सायन्स कॉलेज। माझ्यासोबत आहेत उपप्राचार्य डॉक्टर के एम बोरसे आणि सोमनाथ पाटील आमचे हेड क्लर्क। कालपासून दिनांक 20 पासून शासनाच्या या परिपत्रकाप्रमाणे व आदेशाप्रमाणे विद्यापीठाच्या आदेशाप्रमाणे नियमित महाविद्यालय सुरू झालेले आहेत। वरिष्ठ महाविद्यालय यापूर्वीच कनिष्ठ महाविद्यालय 11वी 12वीचे वर्ग आम्ही सुरू केलेले होते आणि अतिशय चांगला प्रतिसाद होता। आणि 20 तारखेपासून आम्ही वरिष्ठ महाविद्यालयाचे ज्या विद्यार्थ्यांचे 2 डोस झालेले आहेत आणि इतर सर्व कोविडचे नियमांचं पालन करून महाविद्यालयात आम्ही त्यांना प्रवेश देत आहोत आणि वर्गसुद्धा नियमित आम्ही तासिका ज्या आहेत आपल्या वेळापत्रकाप्रमाणे नियमित घेण्याचा प्रयत्न करीत आहोत। परंतु एकंदरीत प्रथम वर्षाचे जे विद्यार्थी संख्येचा प्रतिसाद आहे तो अजून कमी आहे। द्वितीय तृतीय वर्ष किंवा एमएससीचे वर्गांसाठी प्रतिसाद अतिशय चांगला आहे आणि विद्यार्थी येण्यास इच्छुक आहेत, विद्यार्थी अतिशय आनंदात आहेत। परंतु एवढ्या आता हा मध्येच दिवाळीचा कार्यकाळ आल्यामुळे विद्यार्थी संख्या दिवाळीनंतर पूर्ण प्रमाणात येईल असे वाटते। परंतु आज आता संख्या आज आणि उद्यामध्ये किती वाढते हे आपल्याला कळून येईलच। परंतु एकंदरीत प्रतिसाद हा विद्यार्थ्यांचा चांगला दिसतो आहे। कोविडच्या नियमांचं पालन करून आम्ही विद्यार्थ्यांची काळजी घेणारच आहोत आणि अंतर ठेवून विद्यार्थ्यांना वर्गात बसण्याची सुविधाही त्यांना उपलब्ध करून देणार आहोत। ज्या विद्यार्थ्यांना अपडाऊनसाठी पासेसचा प्रॉब्लेम आहे किंवा काही अजून अडचणी आहेत, आर्थिक अडचणीमध्ये काही विवंचनित विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांना आम्ही ऑनलाईनची सुद्धा सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे। तसे विद्यार्थी ऑनलाईन लेक्चर्सला अटेंड करतील आणि काही विद्यार्थी जे ऑफलाईनला येऊ शकतात म्हणजे एकूणच गर्दी होणार नाही या दृष्टीने आम्ही काही विद्यार्थ्यांना ऑफलाईन आणि काही विद्यार्थ्यांना ऑनलाईन सुविधा देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि प्रात्यक्षिके ही दिवाळीनंतरच आम्ही नियमित सुरू करणार आहोत। असा आज या शैक्षणिक वर्षाचं सुरुवात अतिशय चांगली झालेली आहे अशी आशा बाळगूया की यापुढे कोरोना पूर्णपणे नायनाट होईल आणि प्रभूंची प्रार्थना करतो की कोरोनासारखे जे काही आज साथीचे आजार आहेत हे सर्वांचे मुक्त करो आणि या आजारापासून मुक्ती होऊ आणि नियमित सर्व व्यवहार आणि महाविद्यालयाने शैक्षणिक चांगलं जावं अशी प्रार्थना करतो। धन्यवाद। मेरा नाम रविरंजन यादव है, मैं कक्षा 12वी सी में पढ़ता हूँ एसएसबीपीएस साइंस कॉलेज में। काफ़ी अच्छा लग रहा है कि बहुत दिनों बाद हमारी कॉलेज खुली है, बहुत मिस कर रहे थे और आसपास का वातावरण भी बहुत अच्छा है। जो भी कॉलेज प्रशासनिक वगैरह लोग हैं वो हमें सोशल डिस्टेंसिंग कोरोना प्रिकॉशंस के बारे में अच्छा ज्ञान दे रहे हैं और अच्छी बात यह है कि काफ़ी सारे पालक भी सारे बच्चे भी उसको फॉलो कर रहे हैं। तो हमें अच्छा लग रहा है कि हमारी कॉलेज खुली, क्लासेस वापस रेगुलर शुरू है। ऑफलाइन पढ़ने का जो सुख है वो हमें ऑनलाइन में नहीं मिल रहा था। काफ़ी अच्छा लग रहा है कि हम अभी सामने में क्लासरूम का लुत्फ उठा पा रहे हैं। इसलिए मैं सब बाकियों से भी यही रिक्वेस्ट करूँगा कि क्लास कॉलेज में आइए, पढ़िए, अच्छा है। एग्ज़ाम है, एग्ज़ाम पास में नज़दीक आ रहे तो कॉलेज अटेंड कीजिए और हाँ, सारे सोशल जो कोरोना प्रिकॉशंस होते हैं उसको अच्छे से फॉलो करिए। सोशल डिस्टेंसिंग रखिए, हाँ, चेहरे से कभी मास्क मत उतारिए और टाइम टू टाइम हैंड सैनिटाइज करते रहिए। बस यही आपसे विनती है।